Hi guys, we are learn class 5, chapter number 16, preparation for algebra. This is lecture number 5. Okay. In previous lecture, we have seen equality, inequality. Okay, what is a greater than, less than, unequal, how to calculate value. Okay. So today we are seeing using letter. Letter use करून letter कुठलं A, B, C, D is a letter. ते यूज करून आपण अल्जेब्रा मध्ये कशा पद्धतीत प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. ओके, इक्वेशन मांडू शकतो. समजलं? चला आपण लेक्चर नंबर 5 स्टार्ट करू. त्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्राला शेअर करा आणि लाईक करा. चला. So letter can be used like symbol to make our writing short and simple. बघा, लेटर यूज करून आपण नंबरची तर आपण काय करणार, लेटर यूज करणार. फॉर एक्झाम्पल 7 + 5 आहे, तर 7च्या बदली आपण ए घेणार आणि 5च्या बदली बी घेणार. तर आपण इक्वेशन काय म्हणणार, ए प्लस बी, ए प्लस बी. ओके, त्याचे रूल काही आहेत ते आपण रूल बघणार आहोत. आज आपण रूल बघणार आहोत आणि इक्वेशन कसं मांडायचं असतं. ओके, कसं लिहायचं असतं इक्वेशन ते शिकणार. ओके, ठीक आहे, स्टार्ट करू. Let us use to A and B to represent any two number. Their sum with be A plus B. Changing the order of those numbers will be make addition B plus A. Therefore, the rule will be for all value of A and B, A plus B equal to B plus A. बघ याच्यात काय म्हटलंय त्याने, दोन नंबर आहेत, त्यांना ए आणि बी नाव दिलेले आपण. ठीक आहे, आपण नंबर म्हणतो समजा 5 आणि 7 आहे, बरोबर. तर 5 + 7 किती येतो, 12 येतो. किंवा आपण उलटाही मांडू शकतो, 7 + 5 त्याचाही नंबर 12 येतो, आन्सर 12 येतो. तसंच आपण लेटर मध्ये काय म्हणू शकतो, सम ऑफ ए आणि बी चेंजिंग ऑर्डर. चेंजिंग ऑर्डर म्हणजे काय, बी पहिला घेतलं, ए दुसरा घेतला, म्हणजे सिक्वेन्स चेंज केलं त्याचा, बी प्लस ए केलं. तर आपण तसंही बी प्लस ए आपण लिहू शकतो. This is a rule. The rule will be for all value for A and B, that is A plus B equal to B plus A. करेक्ट? समजलं? म्हणजे A ची व्हॅल्यू 7 घेतली, B ची व्हॅल्यू 5 घेतली, 7 + 5 12 येणार. जरी आपण उलट केलं, B आधी लिहिलं 5, A नंतर लिहिलं 5 + 7, किती आन्सर 12 येईल. ठीक आहे, तर आपण A plus B किंवा B plus A असंही लिहू शकतो. फॉर एक्झाम्पल, इफ A equal to 9, B equal to 4. आता इथे A equal to 9 घेतलं, B equal to 4. That properties, do you see some like 9 + 4 that is equal to 13 and 4 + 9 that is also 13. So answer do not change. Answer change होतो का, नाही होतो. म्हणजे आपण प्लस मध्ये A आणि B ची व्हॅल्यू सिक्वेन्स चेंज करून पण लिहू शकतो. नंबरची सिक्वेन्स किंवा लेटरची सिक्वेन्स चेंज करून पण लिहू शकतो. ठीक आहे, बघा मल्टिप्लिकेशन सेकंड रूल बघा. मल्टिप्लाइंग एनी नंबर बाय 1 गिव्ह द नंबर इटसेल्फ. इन शॉर्ट, A multiply 1 equal to 1 A. ओके, A ची व्हॅल्यू काय आपण घेतलेली बघा, A ची व्हॅल्यू आपण 9 घेतली. 9 × 1 किती येणार, 9च येणार. आन्सर 9च येणार. मग आपण एक एक 9 म्हणजे काय, A आहे. A × 1 इक्वल टू A. A × 1 इक्वल टू A. ठीक आहे. Given unequal number, two unequal number dividing in first and second, not same division for the second by the first. बरोबर आहे, हे बघा काय नीट यूज करा. बघा, A ची व्हॅल्यू आपण 4 घेतली, A ची व्हॅल्यू किती घेतली, 4 घेतली. B ची व्हॅल्यू 2 घेतली. A डिवाइड B करा, A डिवाइड B करा, आन्सर किती येते, 2 येते. आन्सर इज 2. बरोबर आहे, उत्तर किती आलं, 2 आलं. बरोबर आहे. आता आपण चेंज करू. ओके, बी वरती घेऊ, ए खाली घेऊ, आन्सर तेच राहील का. बी ची व्हॅल्यू 2 आहे, ए ची व्हॅल्यू 4 आहे. 2 डिवाइड बाय 4, आन्सर काय येईल, 0.5. सो आन्सर इज चेंज. देअरफॉर इथे सांगितले बघा, गिव्हन अनइक्वल नंबर, द डिव्हिजन ऑफ फर्स्ट बाय द सेकंड इन नॉट सेम ॲज डिव्हिजन फॉर द सेकंड बाय द फर्स्ट.
म्हणजे आपण इंटरचेंज केली व्हॅल्यू डिव्हिजनची, जसं आपण प्लसला केलं तसं जर डिवाइडला केलं तर व्हॅल्यू आपल्याला ती मिळत नाही. त्यामुळे आपण ते तसं रूलमध्ये बसत नाही, ते तसं करू शकत नाही. करेक्ट? बघा, इन शॉर्ट, इफ a and b is two different number, then a divided b not equal to b divided a. A divided with b not equal to b divided a. Take value 8 and 4. A as 8 and b for 4. Verify property itself. बघा आता a divide b करा. 8 divided 4, that is the 4. Answer is 4. And 4 divided 8. 4 divided by 8. It is answer is 0.5. 0.5. So answer is different. So आपण हे असं इंटरचेंज करू शकत नाही डिवायडेड मध्ये. समजलं? बघा आता एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करू आपण. प्रॉब्लेम सेट नंबर 56. यूज लेटर फॉर एनी नंबर अँड राईट द फॉलोइंग प्रॉपर्टी इन शॉर्ट. हो काय दिलेलं आपल्याला? द सम ऑफ एनी नंबर, सम ऑफ एनी नंबर अँड 0 इज नंबर इटसेल्फ. काय दिले? सम दिले. कुठलं? एनी नंबर. एनी नंबर म्हणजे कुठलं आपण म्हणू? वी आर ए इज आवर एनी नंबर. ओके, अँड सम 0. Okay, with 0. That is a equal to value of a. You can write like this. आपल्या equation मांडायचं. The sum of any number is a and 0 equal to number itself. त्याचा जो नंबर असेल a चा, तोच तीच व्हॅल्यू आपल्याला मिळेल. बरोबर आहे? आपला आन्सर बघूया, करेक्ट आहे का? आन्सर a plus 0 equal to a. A plus 0 equal to a. करेक्ट? समजलं? आपण काय सांगितलं? सम ऑफ एनी नंबर अँड 0 इज नंबर इटसेल्फ. ठीक आहे, सेकंड बघू चला. द प्रोडक्ट ऑफ एनी टू नंबर अँड द प्रोडक्ट ऑप्टेन आफ्टर चेंजिंग ऑर्डर दोज नंबर इज सेम. बरोबर? त्यांनी काय सांगितलं? प्रोडक्ट ऑफ टू नंबर म्हणजे ए फर्स्ट प्रोडक्ट, सेकंड प्रोडक्ट इज सेकंड नंबर इज बी. प्रोडक्ट प्रोडक्ट म्हणजे काय? प्रोडक्ट म्हणजे काय? मल्टिप्लाय. तर आपण जर चेंज केलं, ऑर्डर चेंज केली याची, बी मल्टिप्लाय ए, तर आन्सर आपल्याला सेम मिळेल का? तर एक व्हॅल्यू घेऊन बघा. एक व्हॅल्यू घ्या. ए ची व्हॅल्यू 2 घ्या, बी ची व्हॅल्यू 3 घ्या. 2 मल्टिप्लाय 3 6. 2 मल्टिप्लाय 3 6. 3 मल्टिप्लाय 2 करा. 3 मल्टिप्लाय 2 करा. समजा इथे 2 घेतली आपण, मल्टिप्लाय 3 व ए ची व्हॅल्यू 2 घेतली, मल्टिप्लाय 3 इक्वल टू बी, बी 3 मल्टिप्लाय 2. व्हॅल्यू बघा काय मिळते तुम्हाला. This is value is 6 and also this is 6. So we can write a plus b equal to b plus a. Sorry, b plus a. So answer is a multiply b equal to b multiply a. Correct? समजलं? बघ, इक्वेशन लिहायचं आपल्याला. The product of any number and 0 is 0. प्रोडक्ट ऑफ एनी नंबर म्हणजे ए आता घ्या, 2 घ्या आणि बी 0 घ्या. 2 मल्टिप्लाय 0 0. आन्सर इज 0. तुम्ही काय म्हणाल? ए मल्टिप्लाय 0 इक्वल टू 0. सो वी कॅन राईट ए मल्टिप्लाय 0 इक्वल टू 0. समजलं? बघा, हे रूल्स आहेत. रूल्स त्यांनी आपल्याला दिलेले आहेत, सॉल्व्ह करायला दिलेले आहेत. त्यांनी आता ओके, एक आपण सेकंड नंबर क्वेश्चन बघू. राईट द फॉलोइंग प्रॉपर्टीज इन वर्ड. राईट द फॉलोइंग प्रॉपर्टीज. आता आपल्याला एक इक्वेशन देतील, त्याला वर्ड मध्ये कन्वर्ट करायचं. ठीक आहे. फर्स्ट, m मायनस 0 इक्वल टू m. आपण काय बोलू शकतो? m मायनस 0. m इज आवर नंबर. सबस्ट्रॅक्ट एनी नंबर बाय 0, number get number itself. Get number itself. Okay. Any number subtract by 0. Okay. Subtracting any number by 0
that number, give that number itself. Okay, so subtracting 0 from any number gives the number itself. असं बोलू शकतो, subtracting 0 from any number gives the number itself. सेकंड बघू, n divided by 1 equal to n. n divided 1 equal to n म्हणजे काय बघा, काय बोलता येईल आपल्याला, सबस्ट्रॅक्टचे काय, डिवाइड, डिवाइड 1 from any number, divide 1 from any number gives number itself, gives the number itself. बघा, dividing any number by 1 gives the number itself. म्हणजे बघा, m ची पहिल्या इक्वेशन बघा, m ची आपण व्हॅल्यू घेतली 1 घेतली, त्यातून जर आपण 0 मायनस केले तर आपल्याला आन्सर काय मिळणार, 1च मिळणार. सेकंड नंबर घ्या बघा, m ची व्हॅल्यू आपण समजा 5 घेतली, त्यातून 0 मायनस करा, आन्सर इज 5. ओके, n घ्या, n ची व्हॅल्यू सेकंड इक्वेशन मध्ये n घ्या, n ची व्हॅल्यू घ्या 5, 5 डिवाइड बाय 1 that is a 1, answer is 1. 8 divided by 1, the answer is 8. कुठला पण नंबर आपण डिवाइड करणार 1 या बरोबर, तर आन्सर आपल्याला ते नंबरच मिळणार, किंवा कुठलाही नंबर मायनस करणार 0 मधून, 0 मायनस केले, एनी नंबर मधनं 0 मायनस केले, तर आन्सर आपल्याला तोच नंबरच मिळेल. करेक्ट, समजलं? ठीक आहे, आपल्याला लिहिता आलं पाहिजे असं. ओके, तर आपल्या इथे आपण काय करू, आपला चॅप्टर हा कंप्लीट झालेला आहे इथे. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट लेक्चरला भेटू. थँक्यू व्हेरी मच.